पेत्राला आठवण झाली. कोणाला आठवण झाली? पेत्राला. कसली आठवण झाली? कसली आठवण झाली? काल मी बघितलं प्रभू येशू काय करत होता? पहिला फळ शोधत होता, मिळाला नाही. नंतर काय करत होता? झाडाशी बोलत होता. पेत्रूला आठवण आली. येशूला म्हणाला, गुरुजी पहा, पहा, ज्या अंजिराच्या झाडाला आपण शाप दिला ते वाळून गेले आहे. बर, आता हे डायलॉग तुम्ही पेत्रूस आहे कसे बोलणार? शब्द तेच आहे, कसं बोलणार तुम्ही? नाही बोला ना. ते झाड बघा, काल आपण पाहिलं ते वाळून गेलं, असं बोलणार म्हणजे कसं? प्रभू, काल तुम्ही सांगितलं होतं या झाडाला, आज पहा हे झाड वाळून गेले, असं बोलणार. बरं, कस तुम्ही डायलॉग कसं बोलणार? मी तुम्हाला पिक्चर मध्ये लावलं आहे. कॅमेरा स्टार्ट. सांगताना असं म्हणाल की हे झाड जे आज तुम्ही त्याला झाड तुम्ही बोलला ते झाड आज मुळा सगळं वाळून गेलं. आश्चर्याने आनंदाने. हा बोला बोला बोला. अरे बोला ग, बोला. हा बोला. प्रभु जी, आपने कल कहा था, लेकिन आज ये झाड़ सचमुच सूख गया, कैसे हो गया प्रभु? हा काय काय सांगितलं यांनी? शेवटी काय सांगितलं? हे कसं झालं? हे कसं झालं? या डायलॉग मध्ये सर्वापेक्षा महत्वाचं हे आहे, हे आश्चर्य तर आहेच, परंतु हे तुम्ही कसं केलं? हे शब्द लिहिलाय पेत्रुसने असं विचारलं नाही, परंतु दुसरं वाचन बघा काय बोलतो, 22वं वचन. येशूने उत्तर दिले. एक मिनिट. येशूनी उत्तर दिले. तर उत्तर देण्यासाठी कोणी प्रश्न विचारल्याशिवाय उत्तर देऊ शकतो नाही. तर जर प्रभूने उत्तर दिले म्हणजे पेत्रुसनी त्यांना प्रश्न विचारलं. आता गिव मी प्रिव्हियस वर्स 21. या वाक्यामध्ये दिसते प्रश्न विचारलं नाही, परंतु जेव्हा प्रभू येशूनी सांगितलं तेव्हा काय दिलंय? उत्तर दिलं. तर सर्वापेक्षा अगोदर पेत्रुसनी जेव्हा झाड बघितलं तर त्याच्या तोंडातून पहिला तर शब्द निघालाच नसता. कारण 24 तासात कुठलं झाड सुकू शकत नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं असणार, हे प्रभू, हे झाड सुकलं, परंतु हे झालं कसं? हे तुम्ही कसं केलं? हे महत्वाचं आहे. हे जर मला रहस्य माहीत पडलं तुम्ही कसं केलं तर आम्ही पण करू शकतो. बरोबर आहे ना? तर प्रभू येशूने उत्तर दिलं. मराठी येते ना, मग बदल ना. येशूने उत्तर दिलं, देवावर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवा. हे विश्वासचा अर्थ काय? विश्वास म्हणजे काय? विश्वास दोन प्रकारचा आहे. विश्वास दोन प्रकारचा आहे. एक एक माणसाचा विश्वास आणि एक बायबलचा विश्वास. एक माणसाचा विश्वास आणि एक बायबलचा विश्वास. उदाहरण, ही मुलगी इकडे बसली आहे मस्तपैकी. एक नाही ठेव ना. हा, मस्तपैकी एक पायावर एक पाय ठेवून बसली आहे. बरोबर आहे? हिची खुर्ची तुटली, तडाक करून तुटली. बरोबर आहे? ही पडली. आता ही ताई पण त्याच प्रकारच्या खुर्चीवर बसली आहे. तिच्या मनात काय येणार? ही एवढी बारीक
आता ती कशी बसणार? सांभाळून बसणार. आता हिचं वजन जर ही खुर्ची घेत नाही, तिचं वजन घेणार नाही, तर आता तिच्यामध्ये काय असला विश्वास आला की खुर्ची थोडी नाजूक आहे, दिसण्यामध्ये मजबूत आहे, हिचं वजन नाही घेतलं तर माझं वजन कसं घेणार? आता हे जे विश्वास आलं हे कशावर आलं? जे बघितलं त्याच्यावर, जे अनुभव केलं त्याच्यावर. हा विश्वास सर्वांकडे आहे की नाही? ही बदली. आता तुम्ही कसे बसले? बसा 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 बसा. अरे अरे मस्तपैकी मांडी वेडी लावून येतात टाका. जसं ही कुर्सी तुटली असं बसणार नाही, पाय आत खाली ठेवून. का? आता बघा ते ना, बसा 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 बसा. एक पाय दुसऱ्या खुर्चीवर ठेवून बसलेत एकदम मस्त पैकी. काय हरकत नाही. जसा बसायचा बसा, फक्त मन प्रभूकडे लावा. बरोबर आहे? आता हे जे विश्वास आहे हे कसला विश्वास आहे? मनुष्याचा विश्वास. माझे 5 इंद्रिया जे आहेत ते माझ्याशी बोलतात आणि त्याच्यावर मी माझा निर्णय घेतो. ते झालं माझा विश्वास. परंतु जे प्रभू बोलतो परमेश्वरवर विश्वास ठेवा, म्हणजे तो बोलतो माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. माझे शब्द जे बोलतात त्याच्यावर विश्वास ठेवा. मला कोणी सांगितलं ब्रेकच्या वेळी तुम्ही टीचर आहोत है ना, तुम्ही जीभ का बाहेर टाकली? टीचर सांगितलं तर जीभ बाहेर आहे ते. नाही मेसेज नाही आला, कोणी मला सांगितलं. अच्छा, जर माझ्याकडे 10 रुपये आहे, किती? 10 रुपये. 7 रुपये मी या भावाला मदत केलं, त्याला दिले 10 मधले. माझ्याकडे किती राहिले? ही टीचर तुमच्याकडे 10 रुपये होते, त्याला तुम्ही 7 रुपये दिले. तुमच्याकडे किती आहे? तुमच्याकडे किती आहे? 3 रुपये आहे. 3 रुपये आहे. तिकडे काय सांगितलं? परमेश्वर विश्वास करा ठेवा. तुमच्याकडे किती आहे? 3 रुपये. परत तुमच्याकडे 10 रुपये आहे, 7 रुपये त्यांना दिले. तुमच्याकडे किती आहे? तिकडे काय सांगितलं? तर किती आहे? 10चे 10 गेले. 10चे 10 आहेत. अच्छा, ए बाबा ल्यूक 6:38 दे. ल्यूक 6:38. ताई ओ ताई, हे बायबल ते बायबल एकच आहे. ते मी नाही लिहिलं आहे, तिकडनं वाचणार. जर तुम्हाला नाही पटलं नंतर इकडे या. शी चेक्स क्रॉस चेकिंग. टीचर आहे ना, राईट आहे, रॉंग आहे, राईट आहे. बोला, वाचा. ती त्याच्या पाठीमागे 6 रे. बोलता मैं पूछा उसको मराठी आता है बोला. टोपी लगा रहा है. 6:38. छह ही नहीं. just go up यार. ते 7 आहे. 6:38.
Just go and put that 638. What hanged? Put somebody else on the camera. Nathan, you go. Where David? वाचा वाचा. हा. दुसऱ्यांना द्या दुसऱ्यांना द्या द्या. दिलं. अच्छा दिलं. दिलं. किती दिलं? द- 7. दुसऱ्यांना दिलं 7. म्हणजे म्हणजे तुम्हालाही दिलं जाईल. तुम्हाला दिलं जाईल. कसं कसं? तुमच्या पदरात हलवून दाबून ओसंडून वाहणारे उत्तम माप ओतले जाईल. जे माप तुम्ही दुसऱ्यांसाठी वापरता त्याच मापाने तुम्हाला दिलं जाईल. आता तुमच्याकडे किती राहिलं? ज्या मापाने दिलं त्याच मापाने. 7 दिले तर तुमच्याकडे किती राहिलं? ज्या मापाने दिलं त्याच मापाने. दाबून दाबून हलून हलून वाहून वाहून त्याच्यापेक्षा जास्त. तर तुमच्याकडे आलं 700. बरोबर आहे? बरोबर आहे. आता जेव्हा प्रभूंनी सांगितलं परमेश्वरवर विश्वास करा, बघा बघा बघा, परमेश्वरवर विश्वास केला. 3 रुपये दिसते, 7 रुपये गेलं आता दिसत नाही त्याच्याकडे. 3 रुपये मला दिसते, परंतु जे 7 दिलं ते 7 माझ्याकडे कसं येणार? दाबून दाबून हलून हलून ओसळून माझ्या पत्रामध्ये म्हणजे पल्लूमध्ये दिले जाईल. दिले जाईल तर किती येणार? 700. परंतु 700 दिसते काय? कधी येणार बोलला? येणार बोलला? अवश्य येणार. दिसते नाही. हात लावू शकतो नाही, पण येणार हे दिलाय. तर माझा प्रश्न हे आहे, आपण कोणावर विश्वास करतो? 3 वर काय 700 वर? 3 वर केलं तर तो मनुष्याचा विश्वास आहे, 700 वर केलं तर तो कोणाचा विश्वास आहे? परमेश्वरचा. मला तुम्हाला विचारायचं आहे, जीवन दिलं इकडे चांगलं आहे. तुम्ही अगर जर 1 आठवडा पण राहिलं ना, काही त्रास नाही. जीवन तुम्हाला फुकटमध्ये मिळणार. का मिळणार? कारण जेव्हा तुम्हाला आम्ही दिलं तर आमच्या कसं येणार? दाबून दाबून हळून हळून भरून भरून येणार. तर आमची गणित कोणावर आहे? तुमची विश्वास कोणावर आहे? 3 दिसते, देण्यामध्ये काय घेण्यामध्ये? टीचर, देण्यामध्ये काय घेण्यामध्ये? देण्यामध्ये. हा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आमचं लक्ष कोणावर असते? देण्यामध्ये का घेण्यामध्ये? हा माणूस खरं बोलतो आहे, तो बोलतो घेण्यामध्ये असते. परंतु आम्हाला आता काय बदलायचं आहे? प्रभू येशू काय बोलतोय? माझ्या शब्दावर विश्वास करा. तर हे शब्दावर कुठलाही ख्रिस्त माणूस विश्वास करतो तो कधी गरीब होऊ शकतो? त्याच्याकडे कधी पैसे कमी असणार नाही. कारण तो प्रभूच्या राज्यामध्ये जेव्हा वापरतो जे काय दिलं आहे, प्रभू बोलतो मी तुला परत भरून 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 दाबून दाबून हलून हलून ओसन वो पढ़ने आता था तो मैं कभी कभी तक प्रोफेसर बन गया होता. उभरता हुआ. तर आपला लक्ष जेव्हा प्रभूच्या शब्दावर आहे तेव्हा आनंदाने मी दुसऱ्यांची मदत करतो. जस बावडीमधनं मी जेव्हा पाणी काढतो त्या झरीतून नवीन पाणी येत राहते, तसंच
मी जे काय मला दिलं आहे ते दुसऱ्या प्रभूच्या राज्यासाठी वापरतो, तर प्रभूच्या झरातून अजून अजून निघत जाते. तर प्रश्न हे आहे, माझ्या रोजच्या जीवनामध्ये माझा विश्वास कसला आहे? मनुष्याचा विश्वास की प्रभूचा विश्वास? आणि जर मी बोलतो प्रभूचा विश्वास आहे, तर त्या विश्वासावर जेव्हा मी कार्य करतो तर मला एव्हिडन्स, व्हॉट यू से फॉर एव्हिडन्स, मला त्याचा पुरावा दिसायला येत नाही. परंतु जे माझ्याकडे आहे ते मला दिसते. तर म्हणजे एक झालं, माझ्या जीवनाचा भविष्य कशावर आहे? जे काय माझ्या हातामध्ये आहे, जे काय माझ्याकडे आहे, त्याला मी जेव्हा प्रभूच्या राज्यासाठी वापरतो, जसा ते माझ्या हातातून निघून गेलं असं वाटते की ते संपलं. परंतु शेतकरी जेव्हा ते बी घेतो आणि फेकतो, त्याच्या हातातून पण ती बी निघून जाते आणि त्याला आता ती बी दिसत नाही, कारण ती मातीमध्ये गेली आहे. परंतु तो रोज त्याच्यावर पाणी घालत राहतो आणि त्या बीतून येते पीक. केव्हा येते? त्या पिकाच्या सीझनमध्ये. परंतु तो त्या शेतीमध्ये दिवसभर काम करतो. तसाच मी जेव्हा प्रभूच्या राज्यामध्ये रोज काम करतो, माझ्या हातातून, माझ्या तोंडातून, माझ्या कार्यामध्ये जे काय निघते ते मला आता दिसत नाही, परंतु प्रभूच्या प्रत्येक सीझनमध्ये ते कार्य माझ्या जीवनामध्ये येते. जेव्हा माझं आणि प्रभूचं रिश्ता झाला, तेव्हा माझ्याकडे खाण्यासाठी पैसे नव्हते, राहण्यासाठी घर नव्हतं. परंतु मी एक नियम प्रभूचा शिकलो, जे दिसते डोळ्यातून त्याच्यावर विश्वास नाही करायचा, जे प्रभूने लिहिलं आहे त्याच्यावर विश्वास करायचा. तर मला जेव्हा नोकरी लागली, त्या नोकरीमध्ये मला जेव्हा पैसे मिळायला लागले, मी ह्या शब्दावर विश्वास केला आणि मीच बोलायला लागलो, जर हे शब्द खरा आहे तर माझ्याकडे जे आहे हे माझा पीक पण आहे, हे माझा बी पण आहे. याला मी माझ्या स्वतःसाठी वापरलं तर हे झालं माझं पीक, परंतु हे मी जेव्हा प्रभूच्या राज्यासाठी वापरलं ते झालं माझं बी. आणि असा 20 वर्ष निघून गेली, बी घालत गेलो छोट्या छोट्यानी, आणि आता 20 वर्षानंतर बघितलं तर प्रभूनी हे सर्व या शब्दाच्या द्वारे कार्य केलं. इकडे तुम्हाला कुठे पण बॉक्स दिसते? कुठली पेटी? दानपेटी दिसते? दिसणारच नाही, कारण आमच्या इकडे दानपेटी नाहीच आहे. इकडे तुम्हाला कधीच दिसणार नाही आम्ही बोलणार तुमचे मला पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, कारण आम्हाला त्याच्यावर विश्वास नाही. आम्हाला प्रभूच्या शब्दावर विश्वास आहे. जे आम्हाला दिलं आहे ते लोकांच्या राज्यासाठी, प्रभूच्या राज्यासाठी वापरा. आणि शेतकरी जसा बी घातली, कार्य केलं, रात्री झोपतो की नाही? झोपल्यावर तो असं पण स्वप्न बघतो, माझ्या शेतीमध्ये खूप चांगलं पीक आलं आहे. तसंच आमच्या जीवनामध्ये जे बी घातलं आहे त्याचं पीक येणार. केव्हा येणार माहीत नाही, पण येणार, 100% येणार. आणि कसं येणार? एवढ्या मापाने येणार, विचार केला त्याच्यापेक्षा अधिक मात्राने येणार. आणि असा विश्वास करून 20 वर्ष निघून गेले आणि या 20 वर्षामध्ये मी बघितलं पीक वाढतच जात आहे. कधी कधी इकडे 1800 ते 2000 लोक असतात. त्यांचं जेवण, त्यांचं राहायचं, हे सर्व खर्च आम्ही करतो. त्यांच्याकडनं पैसे मागत नाही. का करतो? कारण प्रभूने आम्हाला त्याच्या शब्दामध्ये वचन दिलं आहे. प्रभूचं वचन खोटं नाही आहे, प्रभूचं शब्द खोटं नाही. आम्ही खोटं आहेत,
कारण आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास करत नाही. तर प्रश्न ये आहे, रोज आम्ही वेगवेगळे निर्णय घेतो. जे पण निर्णय आम्ही घेतो कशावरनं घेतो? प्रभूच्या शब्दावरनं घेतो की माझ्या स्वतःच्या अनुभव याच्यावरनं घेतो? आणि प्रभूच्या शब्दावरनं घेतो तर माझ्या जीवनामध्ये पीक का येत नाही? हालेलुया, हालेलुया. हेच आमच्या जीवनाचा परीक्षा आहे. रोज परीक्षा आहे. परीक्षा हे आहे की मी मनुष्याच्या विश्वासामध्ये चालतो की प्रभूच्या विश्वासामध्ये चालतो, बायबलच्या विश्वासामध्ये चालतो. तर जो बोलतो मी बायबलच्या विश्वासामध्ये चालतो, त्याच्या जीवनामध्ये केव्हाच कार्य साधारण कार्य नाही. त्याच्या जीवनामध्ये कार्य जे होते हे संपूर्ण त्याच्या कॅपॅसिटी त्यांच्या क्षमताच्या बाहेर होणार. आता तुम्ही विचार करा, मी 8 महिने बॉम्बेमध्ये वडापाव खात होतो. कुठे? रस्त्यावर. भायंदरला नोकरी करत होतो वडापाव खाऊन. किती? 8 महिने. आता तो माणूस 20 वर्षानंतर अशा ठिकाणी असणार असा विश्वास करू शकतो? तर हे झालं कसं? प्रभूच्या शब्दाच्या नियमवर चालून. तर रोज मला हे विचारायचं आहे, मी जेव्हा जेव्हा कार्य करतो, काय मी माझ्या डोळ्यांनी कानाने ऐकतो त्याच्यावर करतो की प्रभूंनी जे शब्द सांगितले त्याच्यावरनं करतो? आणि जेव्हा मी प्रभूंनी शब्दांनी सांगितलं त्याच्यावरनं करतो, तर मला माझ्या खिशामध्ये बघतो, अरे फक्त 3 रुपये आहे रे, 7 गेले. परंतु 700 माझ्या अकाउंटमध्ये प्रभूंनी क्रेडिट केलं आहे. परंतु ते मला दिसायला येते नाही, अनुभव होते नाही. परंतु जेव्हा जेव्हा माझी त्याची जरूरत पडते तेव्हा ते 700 त्याच वेळी येते. तर प्रभू येशू पेत्रुसला काय बोलतो? आपल्या शिष्यांना काय बोलतो? परमेश्वरवर विश्वास करा, म्हणजे परमेश्वरच्या शब्दावर विश्वास करा. शब्द शब्द. कोई बॉटल है क्या? यू गॉट एनी बॉटल? वॉटर बॉटल असणार ना इकडे कोणाकडे तरी? हां, दिस इज फुल. हाँ ये आधा है. हाँ ये आहे बॉटल. दिसते सर्वांना? दिसते? अच्छा. या बॉटलमध्ये काहीतरी आहे. काय? पाणी. या बॉटलमध्ये घासलेट घालू शकतो? घालू शकतो. या बॉटलमध्ये पेट्रोल घालू शकतो, डिझेल घालू शकतो, दारू घालू शकतो, मध घालू शकतो, माती घालू शकतो, खूप काही घालू शकतो. परंतु पात्र बॉटल आहे. बरोबर आहे? तसंच जसं हे बॉटल आहे तसंच माझा शब्द एक पात्र आहे. या शब्दामध्ये मी राग घालू शकतो, प्रेम घालू शकतो, दया घालू शकतो, कोणाचा छल करू शकतो शब्दाने. बरोबर आहे? हॅलो, बरोबर आहे? तर ये जे बॉटल आहे हे पात्र आहे आणि त्याच्यामध्ये जे वस्तू आहे ते पाणी आहे. आता आपण बघूया प्रभू येशू या झाडाचा नाश कसा होतो. गिव मी जेनेसिस 1
जेनेसिस 1:1. बघा वाचा. देवाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. देवाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. निर्माण केली. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती. हं, पृथ्वीवर काहीही नव्हते. हं, अंधाराने जलाशय झाकलेले होते हं. आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालीत होता. परत वाचा. वन वेट गिव मी. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती. कशी होती? रिकामी होती. एक. पृथ्वीवर काहीही नव्हते. दुसरं काही नव्हते. तिसरं अंधाराने जलाशय झाकलेले होते. अंधेराने पाणी झाकलेले आणि होते. आणि आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालत होता. आता 4 वस्तू सांगितल्या आहे. पहिलं प्रारंभी रिकामी होतं. दुसरं काही नव्हतं. तिसरा अंधेरा होता. आणि तिकडे काय होता? देवाचा आत्मा देवाचा पवित्र आत्मा पाण्यावर पाखर घालत होता. फिरत होता. हा, तळपत होता. पवित्र आत्माने काय कार्य केलं? फक्त तिकडे फिरत होता म्हणजे पाखर घालत तळपत होता. बरोबर आहे. काय कार्य केलं नाही. आता बघा काय झालं. नंतर देव बोलला, प्रकाश हो, आणि प्रकाश चमकू लागला. तर प्रकाश कसा आला? देव बोलला प्रकाश हो. तर अंधेरा काढण्यासाठी परमेश्वरनी काय वापरलं? शब्द वापरला. तर जेव्हा प्रभूने बोलला प्रकाश हो, तर पात्र काय होता? शब्द. त्या पात्रामध्ये काय होतं? प्रकाश. तर जेव्हा परमेश्वरनी पात्र बोलला, त्या पात्रामध्ये होता प्रकाश. आणि हे प्रकाश या पात्रामध्ये जाण्यासाठी त्याला 2 वस्तूची जरूरत होती. एक, त्याला माहीत असायचं पाहिजे प्रकाश काय आहे. दुसरं, जे प्रकाश त्याला माहीत आहे त्याला त्या शब्दामध्ये कॉन्फिडन्स आत्मविश्वासनी बोलायचं आहे. कारण त्याला दिसतो काय? अंधेरा. आता या पात्रामध्ये पाणी कमी आहे आणि पाणी फुल पण होऊ शकतो. बरोबर आहे. जेव्हा फुल असणार म्हणजे कॉन्फिडन्स गॅरंटेड आहे. जेव्हा मी प्रभूचा शब्द बोलतो आणि माझ्यामध्ये शंका माझ्यामध्ये शंका आहे, तेव्हा या पात्रामध्ये संपूर्ण असणार की रिकामी असणार? आलं लक्षात? तर मी बोलतो प्रभू येशूच्या घायाने मी बरं झालो. हे प्रभूचे शब्द आहे. परंतु मी त्या शब्दावर विश्वास करत नाही. फक्त शब्द बोलतो. प्रभू येशूच्या घावानी मी बरा झालो. तर जे शब्द माझ्या तोंडातून निघालं त्याच्यामध्ये विश्वास होता नाही. माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, तर त्या शब्दामध्ये विश्वास असणार. तर आज प्रभू आम्हाला शिकवतो, जे काय मला दिसते जे वस्तू मला दिसते, जे माझ्या विरुद्ध आहे ते मला बदलायचं आहे. पवित्र आत्मा तिकडे आहे. कारण जेव्हा तिकडे अंधेरा होता,
तेव्हा पवित्र आत्मा तिकडेच होता, परंतु पवित्र आत्म्याने कार्य केलं नाही. कारण पवित्र आत्म्याला कार्य करण्यासाठी त्याला पाहिजे दोन वस्तू. एक विश्वास शब्दामध्ये, दुसरा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. हे जेव्हा दोघंही त्याला मिळते तेव्हा पवित्र आत्मा आपलं कार्य सुरुवात करतो. आलं लक्षात? तर देव बोलला, काय बोलला? प्रकाश हो. माझा प्रश्न तुम्हाला हे आहे, त्याच्या डोळ्यांनी त्याला दिसत होता अंधेरा आहे. पुट दॅट टू सेकंड वर्स. काय लिहिलंय? अंधाराने जलाशय झाकलेले होते. तर त्याला दिसत होता अंधेरा. त्याला दिसत होता की नाही? पृथ्वीवर अंधेरा होता, होतं. तर त्याला दिसायला होतं. परंतु जेव्हा त्यांनी तोंड उघडलं तेव्हा त्यांनी हे सांगितलं, त्याला जे दिसत आहे काय, त्याला जे दिसत नाही ते दिसत होतं काय? अंधेरा. तर त्यांनी जे दिसत होतं ते बोललो की त्याला जे पाहिजे ते बोललो? त्याला काय पाहिजे होतं? प्रकाश. तर माझा प्रश्न हे आहे, त्याला दिसत होतं काय? अंधार. त्याला पाहिलं होतं काय? प्रकाश. तर देवाने काय केलं? जे दिसत होतं ते बोलला की ज्याला ते जे पाहिजे ते बोलला? जे पाहिजे ते बोलला. त्यांनी असा बोलला, अंधेरा हाय प्रकाश हो किंवा प्रकाश हो. आम्ही आमच्या जीवनामध्ये काय बोलतो? जे दिसत आहे ते बोलतो की जे पाहिजे ते बोलतो? आमच्या अंदर राहू आणि प्रकाश येऊ. आमच्या जीवनामध्ये जे त्रास आहे ते बोलतो की आम्हाला जे पाहिजे ते बोलतो? तुझ्या पायामध्ये दुखत आहे, टीचरला काय बोलणार? बरोबर आहे. परंतु परमेश्वरनी काय केलं? त्याच्यामध्ये जी इच्छा होती, जे त्याला पाहिजे होतं ते तो बोलला. आता नवरा बायकोमध्ये लफडा होत आहे. बायको जाऊन टीचरकडे येते, काय बोलणार नवऱ्याबद्दल? जे पाहिजे ते बोलणार की जे होत आहे ते बोलणार? जेव्हा आपण जे आहे ते बोलतो तेव्हा या पात्रामध्ये विश्वास आहे किंवा लफडाबाज आहे? तर दिवसात आपण किती लफडाबाज बोलतो? जसा पवित्र आत्मा त्या पाणीवर फिरत होता तसाच दुष्ट आत्मा पण आजूबाजूला फिरत आहे आणि तो आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार देत आहे. एका जागेवर प्रभूचं वचन आहे, एका जागेवर शैतान आपला विचार आपल्या मनामध्ये घालत आहे. तर आपल्या जीवनामध्ये जेव्हा त्रास येतो तर आपण कुठले शब्द बोलतो? जे मला पाहिजे किंवा जे मी आता सध्या अनुभव करतो ते बोलतो? काय तुमच्या जर पोटात दुखत आहे, तुम्ही तुमच्या मिस्टरांना काय बोलणार? नाही, तुमचं लग्न झालंय की नाही? कुठे? अरे बापरे, ते पण समोरच बसलेत. आता मला जागा जरा बदली करायला लागेल. पहिला बोलायचं होतं ना, आता मला जरा जास्त लक्ष ठेवायला लागेल असा मागून. आता तुमच्या पोटात दुखत आहे, मिस्टरांना काय बोलणार? पाठीत दुखत आहे, काय बोलणार? जरा टायगर लावा, आयडेक्स लावा की. आणि ते पण काय बोलणार? चांगलं आहे, लावतो, असं बोलणार. प्रभू येशू, तुमच्या नावाने मी त्या पोटाच्या दुखाला बोलतो
बाहेर निघून जा. किंवा दिवसभर बोलणार, प्रभू काहीतरी करा हो, माझा पोट दुखत आहे. बरोबर आहे? तुम्ही पण तसं बोलणार? तुम्ही काय बोलणार? तिचा पोट दुखत आहे, तिचा पोट दुखत आहे, तुम्ही काय बोलणार? चांगलं आहे, चांगलं आहे. दवाखान्यामध्ये घेऊन जाणार मोटरसायकलवर, डबल सीट. हालेलुया, हालेलुया, प्रेज द लॉर्ड. तर आज आम्हाला काय शिकवत आहे प्रभू? जे त्रास दिसत आहे ते बोलायचं नाही, परंतु काय बोलायचं? जे हवा आहे ते बोलायचं. तुमच्या गावामध्ये कोंबडी आहे? कोंबडी? गांव में मुर्गी नहीं है? कोंबडी और कोंबडा. अच्छा, कोणाच्या घरी है कोंबडी? किसी के घर पे नहीं है? हाँ चलो, मैं अब ये भाई से पूछते हैं, तुमच्या घरी खरंची कोंबडी आहे का चायनाची आहे? आहे, कोंबडा पण आहे. किती आहेत? अरे लफडा. कोणाच्या घरी आहे थोडे जास्त कोंबडी? कैसा गाव है रे विक्रम? तेरे घर पे है ना? अभी तो नहीं, पहला बहुत था. हाँ, आता मी या भावाला प्रश्न विचारतो, हा उत्तर बरोबर देतो की नाही बघा. तुझ्या घरी कोंबडा आणि कोंबडी आहेत. कोंबडी अंडे घालते, कोंबडा घालत नाही. 10 अंडी घातली, तू ती जमा केली आणि एका ठिकाणी ठेवली. कोंबडी येऊन बसते की नाही? तुमच्या गावामध्ये पण बसते. आता ती येऊन बसली, अरे आहा, किती वेळ बसते? किती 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 वेळ? 15-20 मिनिट, पूर्ण दिवस बसते. आता ती जेव्हा बसते, तिचा बॉयफ्रेंड बाहेर आहे, तो बोलवतो की नाही? कॉक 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 कॉक. ती जाते? नाही जात. आता एक दिवस बसल्यानंतर ते अंडीचा हालत काय होणार? चप्पट होणार. होणार की नाही? चप्पट होणार, बरोबर आहे. काय फरक पडला? तर ही बहुत बघते, एक दिवस मी मेहनत केलं, अंडीला काय फरक पडला? तर ती फोडून टाकते. राग येतो तिला. एक दिवस पुरा मेहनत केलं, तो बॉयफ्रेंड बोलवतो, त्याच्याकडे गेलो नाही, परंतु तिकडेच बसते. दुसऱ्या दिवशी, एक आठवडा झाला, कुठे बसते? परंतु ते अंडीमध्ये काय फरक दिसतो? तसंच आहे. सोडते, हॅलो सोडते. दुसरा आठवडा, बॉयफ्रेंड आता बोलवतो, खोको कॉक खोको कॉक. जाते? नाही. याच्या अगोदर जात होती, परंतु आता जाते नाही. दुसरा आठवडा संपला, अंडीमध्ये काय फरक आहे? बाहेरून नाही. तिसरा आठवडा आला, 20 दिवस झाले, परंतु ती बसायचं बंद करते नाही. 21 दिवसात काय होते? चू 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 चू. माझा प्रश्न हे आहे, चमत्कार केव्हा सुरुवात झाला? पहिल्या दिवशी की 21व्या दिवशी? पहिल्या दिवशी. परंतु बाहेरून काय दिसलं? पण ती कोंबडीला दिसत नाही, परंतु तिचं काम सोडते. तिला मोजायला पण येत नसणार. 21 दिवस बसायचं आहे, ती बसते बस. बरोबर आहे? आपण जेव्हा बसतो, आपल्या जे हवा आहे त्याच्यासाठी प्रभूशी बोलतो. किती दिवस बोलतो? प्रार्थना संपलं, काच दिसत नाही, ठोप ठोप ठोप. किती अंडी फोडतो आपण? सर्व फोडून टाकले. का? प्रार्थना केलं आणि जे होते ते दोघे वेगळे आहेत.
आपल्याला शिकायला पाहिजे कोंबडीपासून. किती कोंबडा बोलवतोय, कॉक कॉक, ये ना ये ना. मी आता माझ्या कार्यामध्ये लागली आहे. आपण तसं असतो आपल्या प्रार्थनामध्ये? काय दिसत नाही. 15 दिन हो जाते हैं ना जब अंडे पे बैठकर, तभी मुर्गी पक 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 करना शुरू करती है. जब से उसको ऐसा महसूस होता है मेरे बच्चे हैं यहाँ, जैसे कि बच्चे को बुलाती है ना. ये तो मैंने कभी सुना नहीं. नहीं, हम सुनते एक मिनट, ये खरा है आप जो बोलतो? ती बोलायला लागते. वो चिल्लाती, जैसे कि बच्चे को खाना खिलाने को बुलाते ना, ऐसा करती है मुर्गी. नाही नाही, परत बोला परत बोला. 2 आठवडे झाल्यानंतर हा. अंडे जे आहे ना, अंडे तडकाले नहीं नहीं नहीं, मी सांगतो कोंबडी जरा माइक ले माइक ले माइक ले माइक ले माइक ले माइक ले. ये तो मैं पहले बार सुन रहा है. ये एक विश्वास का प्रतीक है. नहीं नहीं, विश्वास नहीं, मेरे को जो है वो बोलना. विश्वास नहीं मांगता, जो है बोलना. जब मुर्गी बच्चे चरते हैं तो जब भी कुछ चोंच में लेती है तो कक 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 करके बच्चों को बुलाती है. तो अंडे में से बच्चे आने से पहले 2 ही हफ्ता होता है या 1 हफ्ता होता है, तभी मुर्गी कक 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 करना शुरू करती है ना. मुर्गी पालने वाले को ये पता है. क्यों मुर्गी? एक मिनट, जिस दिन पहला दिन बैठता उस दिन आवाज नहीं करती है. 1 हफ्ता भी गुजर गया ना तो मुर्गी ऐसा करना शुरू करती है. वो जैसे कि अपने बच्चे से बात कर रही है, ऐसा करती है. हाँ, तो प्रभु भी यही चाहता है. हम भी वैसे वचनों के साथ. अंडे से बच्चा नहीं निकला, लेकिन पहले से बात करना चालू करता है. जैसे कि बच्चे को खाने को बुला रही है माँ, ऐसे करती है मुर्गी. ये तो मैंने पहले बार सुना यार. नहीं, मैं पालता था ना मुर्गी. और लास्ट हफ्ते में क्या होता है? लास्ट हफ्ते में तो वो छोड़ के जाती नहीं, कोई गया तो मारने को आती है. यार अभी हमको एक मुर्गी पालना पड़ेगा सीखने के लिए. लेकिन अंडा फ्लैट नहीं होता है, लंबा होता है, मोटा होता है, कुछ नहीं. बाहर से वैसे ही है, अंदर से सब लपड़ा चालू है. अंदर से सब लफड़ा चालू है, माँ को पता है. माँ को पता है. उसी तरह जब हम शब्द बोलता है, बाहर से सब दिखता है वैसा ही है, अंदर से सब लपड़ा हो रहा है. प्रभु का वचन लेके जब हम बोलता है तब मुर्गी के जैसा अंडे पे बैठे हैं. तुम्हाला हिंदी समजते का? सर्वांना हिंदी समजते? मग आपण हिंदीमध्ये बोलू, मराठीत बोला आपलं. तर जसं कोंबडी अंड्यावर बसते परंतु ती ऊब देत असते, तसाच आपल्या तोंडातून जे शब्द निघते ते जर आपण प्रभूचे शब्द घेऊन बोलत राहणार तर जशी कोंबडी अंड्यावर बसते तसाच आम्ही आपल्या जे काय हवा आहे, जे चमत्कार हवा आहे त्याच्यावर तुम्ही बसले आहोत. आणि जसा हा बोलतो 2 आठवड्यानंतर ती विश्वासमध्ये एवढी असते की पिलं निघायच्या अगोदरच ती बोलायला लागते. तसंच तुम्ही आपल्या स्वतःसाठी स्वतःबरोबर आपल्या चमत्कारबद्दल बोलत राहतात. ये बहुत बड़ा रहस्य दिखा है, बहुत बड़ा रहस्य है. हालेलुया हालेलुया. परंतु आम्ही काय करतो? दुष्ट अंडीवर बसतो. काय करतो? तुम्हाला माहिती आहे माझ्या मिस्टरनी असं असं केलं आहे, जरा प्रार्थनामध्ये ठेवा. आणि तुला माहिती आहे तुझे अंकल त्यांनी असं असं केलं आहे, असं असं केलं आहे. तर कशावर बसले? तर तो आता काय करणार? तसंच नाही करणार, भयंकर करणार. कोणी ऊब दिलाय? आपल्या शब्दांनी ऊब दिलाय. हालेलुया हालेलुया. वाचा. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती, पृथ्वीवर काहीही नव्हते. अंधाराने जलाशय झाकलेले होते आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालीत होता. नंतर देव बोलला, प्रकाश हो, आणि प्रकाश चमकू लागला. नंतर देवाने प्रकाश पाहिला
आणि त्याला कळले की तो चांगला आहे. तर देवानी प्रकाश पाहिला. हे केव्हा आला? बोलल्यानंतर काय बोलण्या अगोदर? बोलल्यानंतर. आपण काय बोलतो? पहिला मला बघून दे नंतर बोलणार. प्रभू बोलतो नाही नाही नाही, मी अगोदर बोललो आणि त्यानंतर ते तसं घडलं. आपण काय बोलतो? अगोदर तुम्ही घडून दाखवा नंतर मी बोलणार. अगोदर तुम्ही ते करून दाखवा नंतर मी बोलणार. आणि जेव्हापर्यंत तुम्ही करून दाखवणार नाही तेव्हापर्यंत मी काय बोलणार? जे माझा त्रास आहे तेच बोलणार, दिवसभर तेच बोलणार. हालेलुया, हालेलुया. तर आपला भविष्य कोणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे. देवाच्या हातात आहे. कोणाच्यावर आहे? नाही, देवाच्यावर आहे. आपल्यावर आहे म्हणजे देवाच्यावर आहे, देवाच्यावर म्हणजे आपल्यावर आहे. कोणाच्या जिभेतून शब्द निघतो? कुठला शब्द निघतो? तोच तुमची अंडी आहेत, तसाच त्याच्यातून पिल्लं निघणार. कोण प्रभूचे शब्द बोलतो पिल्लं असे निघणार, आशीर्वादनी भरणार. जो शब्द बोलतो जे प्रभूच्या शब्दाच्या विरुद्ध आहे, जे त्रासाचं आहे ते बोललो तर तसाच निघणार. हालेलुया. आलं लक्षात? हॅलो, आलं लक्षात? बरं, आता जा बाबा, जा मार्क 11:21. नो नो, मार्क 11:21. दे अंडरस्टैंड रे. बॉम्बे का है, खाली नंबर में लफड़ा है. वाचा ताई. पेत्राला आठवण झाली. तो येशूला म्हणाला, गुरुजी पहा, ज्या अंजिराच्या झाडाला आपण शाप दिला ते वाळून गेले आहे. येशूने उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा. तर जेव्हा प्रभूंनी सांगितलं देवावर विश्वास ठेवा म्हणजे काय? त्याच्या शब्दावर विश्वास ठेवा. जे दिसते त्याच्यावर नाही, परंतु प्रभूंनी जे सांगितलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. नंतर मी तुम्हास खरे सांगतो की मी तुम्हाला खरं सांगत आहे की जो कोणी थांबा, जो कोणी हा कोण आहे? आपण. हा कोण आहे? जो कोणी म्हणजे कोण? फादर, सिस्टर, प्रीचर. तुम्ही लोक नाही, चल. फक्त फादर, सिस्टर आणि प्रीचर. म्हणून आपण कोणाकडे पळून जातो नेहमी? पास्टरकडे, फादरकडे, नन्सकडे आणि प्रीचरकडे. कारण तुम्हाला ही शक्ती दिली नाही. प्रभू येशू काय बोलतोय? जो कोणी म्हणजे आपण सर्व लोक. आपण सर्व. ज्या लोकांना जीभ आहे त्यांना. जीभ आहे? कोणी आहे इकडे ज्यांच्याकडे जीभ आहे? जीभ आहे तर तुम्हाला जीभ नाही तर त्रास आहे. अहमदनगरचे लोक, तुमच्याकडे जीभ आहे म्हणजे तुम्हाला दिलं. वसईचे लोक आहेत काहीतरी मंडळी, तुम्हाला पण दिलं. जे कोणी नंतर या डोंगराला उपटून समुद्रात जा असे म्हणेल की प्रार्थना करेल. आपण नेहमी डोंगराबद्दल प्रार्थना करतो प्रभूशी की डोंगराशी बोलतो? आपण आपल्या त्रासाबद्दल प्रभूशी प्रार्थना करतो की त्रासाशी बोलतो? भाऊ बोला ना. ती बोलते मला त्रास देऊ नको, माझ्या मिस्टरला जाऊन त्रास दे.
मी तिकडे होतो ना, मला त्रास दिला खूप झाला, आता त्यांना जरा त्रास दे म्हणून मी इकडे आलो. हां, आपण त्रासाबद्दल बोलतो की त्रासाशी बोलतो? आपल्या प्रार्थनामध्ये काय असते? आपल्या त्रासामध्ये आपण काय, आपल्या प्रार्थनामध्ये आपण काय बोलतो? प्रभू, हे मला एवढं त्रास आहे, हा भाऊ जेव्हापासून आलाय मला त्रास देत आहे, आता जरा त्याला तिकडे पाठवा माझ्या मिस्टरकडे. ए प्रभू, माझ्या पायामध्ये दुखत आहे, ए प्रभू डॉक्टरने असं सांगितलं आहे. आपण नेहमी प्रभूशी बोलतो. काय बोलतो? आपल्या त्रासाबद्दल बोलतो. परंतु प्रभू काय बोलतो? त्रासाशी बोला की त्रासाबद्दल बोला? तुमच्या पायाकडे केव्हा केव्हा बोलले तुम्ही तुमच्या पायाशी? तुमच्या पायात दुखत आहे ना, है ना? तुमच्या पायाशी बोलले नाही, प्रभूकडे बोलले तुमच्या पायाबद्दल. परंतु प्रभू येशू बोलतो पायाबद्दल बोल, काय पायाशी बोल. काय नाही. आता ऐका, त्यांना मी काहीच त्रास देणार नाही. ती अगोदर प्रार्थना करे, मी त्यांना हात पण लावणार नाही. ताई, टेन्शन घेऊ नका, खूप प्रेम करते आपण, माहित आहे, एकदम फुल प्रेम आहे. अच्छा, तुमच्या पायामध्ये दुखते, बरोबर आहे ना? तुम्ही तुमच्या पायाबरोबर बोलले नाही, प्रभू बरोबर बोलले पायाबद्दल. हो, तिकडे प्रभू काय बोलतो? कोणाशी बोला? त्रासाशी बोला. तुम्ही बोलले नाही. बघा, एक मिनिट ऐका. प्रभूच्या राज्यामध्ये प्रभूचा नियम आहे. जर आपण त्यांच्या नियम अनुसार कार्य केलं तर तसंच आपल्या जीवनामध्ये कार्य होणार. परंतु त्यांनी सांगितलं आणि त्याच्या विरुद्ध तुम्ही आपण काय केलं तर त्याचं कार्य होणार नाही. आता तुमच्या पायामध्ये दुखत आहे, तर प्रभू काय बोलतो? मी तुमच्याशी खरंच सांगतो की जो कोणी या पायाच्या दुःखाशी बोलणार, उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणणार व तो आपल्या मनात शंका न करता, मनात ना मराठीमध्ये मनात आहे, परंतु इंग्लिशमध्ये आपल्या हृदयमध्ये. मनात आपण नेहमी शंका करू शकतो, परंतु हृदयात शंका केलं नाही, त्याच्या शब्दाप्रमाणे घडेल असा विश्वास धरील तर त्याच्यासाठी तसेच घडेल. प्रेज द लॉर्ड. तर तुमच्या पायामध्ये दुखत आहे, तर आता तुम्हाला काय करायचं आहे? जे दुखते आहे त्याच्याशी बोलायचं आहे. हे चल उठ आणि जाऊन त्या समुद्रात पड. आता जेव्हा हे शब्द बोलले विश्वासनी, तुमच्या हृदयामध्ये तुम्ही शंका न केली तर तुम्ही जे शब्द बोलले तसं ते घडणार असं तुम्ही विश्वास केलं तर तसंच ते होणार. आता हे किती वर्षापासून आहे? हां, 2-3 महिने झाले. कुठे जॉईंटमध्ये आहे ना? आता डोळे बंद करा आणि बोला, ए प्रभू येशू, मी तुमच्या शब्दावर विश्वास करतो. मी माझ्या तोंडातून खूप शब्द बोललो माझ्या पायाच्या दुखीबद्दल. म्हणजे तुम्ही जेव्हा अंधेरा बघितलं, तुम्ही सांगितलं प्रकाश हो, परंतु माझ्या पायामध्ये जेव्हा दुखत होतं मला सांगायचं होतं
निघून जा, दुःख निघून जा, परंतु मी स्वतःनी बोललो माझ्या पायामध्ये दुखत आहे, मी तुमच्या शब्दाच्या विरुद्ध चाललो आहे, मला तुम्ही क्षमा करा. मला माहीत नव्हतं, परंतु आता तुमच्या शब्दाद्वारे मला माहीत पडलं आहे. माझा ह्या चुकीला मी विश्वास करतो, तुम्ही क्षमा केला आहे. जे मी शब्द बोललो माझ्या विरुद्ध, या शब्दांचा तुम्ही नाश करून टाका. आता मी तुमच्यावर विश्वास ठेवून बोलत आहे. माझ्या पायामध्ये जे काही दुखत आहे त्याच्याशी मी बोलत आहे. प्रभू येशूच्या नावाने माझ्या शरीरमधनं बाहेर निघून जा. जा त्या समुद्रामध्ये जाऊन पड आणि परत केव्हा येऊ नको. प्रभू येशूच्या नावाने माझ्या पायाचं सर्व दुःख निघून गेलं आहे. माझी हाडं, माझे जॉईंट, माझे नर्व्स सर्व प्रभू येशूनी ठीक केलं आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो प्रभू येशू, मी बरं झालो आहे. आमेन. आता उठा आणि चाला जोरात. हाय गेलं. अहो ऐकता का, गेलं. आता कसं कसं वाटते, बरं बरं वाटते ना. आता 2 महिन्यापासून मसाज करत होती ना, सर्व संपलं. आता आयडेक्स लावलं ना, आयडेक्स, टायगर, लायन, जिराफ, कॅट. झालं. किती वेळ लागला, आलं किती वेळ लागला. 20 वर्षापासून आहे. देवावर विश्वास कसा आला, प्रभूचे शब्द ऐकून, त्याचा नियम समजून, त्याचे नियम अनुसार शब्द बोलून तो विश्वास आला. हालेलुया. तुम्ही ताई वाजवली ना. तुमच्या शरीरामध्ये काय दुखत आहे, या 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 या. किती चांगले आहेत तुमचे गाववाले. लोकांनी सांगितलं जा, नंतर ती उठून आली, स्वतःवरनं आली नाही. अर्ध्या भागाची पूर्ण जास्त आग होती. नाही तर मला बरं केलेलं आहे देवाने. देवाला लई धन्यवाद देते मी. आता काय आहे, आता आग होती, थोडासा जडपणा येऊ. आग होती, मग पाणी मारा. पाणी नाही आता काय. बर्निंग सेन्सेशन. आता आहे ताई या. नाही तसं काही राहिलेलं नाही. ती नेहमी जीभ का बाहेर काढते तुमची बायको. काय बोलले तर असं का सवय आहे याच्यामध्ये, म्हणजे बाहेर काढते. याचं म्हणणं म्हणजे काय, व्हॉट इज शी सेइंग. Looking at you, this is happening first time. Like मला बघून जीभ बाहेर येते. only today this is happening. बरं, हात ठेवा तिच्या खांद्यावर. बरं झालेली मी. आता गेलं काय. आता गेले नाही, पण मी तर ऐका, जरा हात ठेवा. बोला, प्रभू येशू, मी तुम्हाला धन्यवाद देते. तुम्ही मला शब्द शिकवत आहे. बोला बोला, तुम्ही मला शब्द शिकवत आहे. प्रभू येशू, तुम्ही सांगितलं मी त्रासाशी बोलू शकते, तर तुमच्या नावाने या ताईच्या शरीरमध्ये जे काही जळत आहे, जे काही जळत आहे, जे काही त्रास आहे,
त्याच्याशी मी बोलत आहे. पवित्र आत्म्याच्या शक्तीने याच वेळी हे त्रास बाहेर निघून जा. आत्ताच्या आत्ता मुळातून बाहेर निघून जा. या शरीराला सोडून दे. जा आणि त्या समुद्रात पड. प्रभू येशूच्या नावाने मी तुला हुकूम दिला आहे. आणि मी प्रभू येशू मी तुम्हाला धन्यवाद देते. जे काय मी बोलली त्याच्यावर मी विश्वास करते. ही माझी ताई संपूर्ण सुटका झाली आहे. तिला तुम्ही संपूर्ण बरं केलं आहे. मी तुम्हाला धन्यवाद देते. माझी बहीण प्रभू येशू तुमच्याशी खूप प्रेम करत आहे. आणि प्रभू येशूनी तुम्हाला फक्त सुटकाच दिला नाही, परंतु तुम्हाला त्याच्या शब्दाचं खूप ताण दिलं आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो प्रभू येशू. तुम्ही माझ्या या बहिणीला, तिच्या कुटुंबाला, सर्वांना बरं केलं आहे. आमेन, आमेन. आता आहे गेलं. तुम्हाला माहीत होतं तुमच्या हातामध्ये हे सर्व ताकद आहे नाही, परंतु आता माहीत पडलं. विश्वासाने शब्दाद्वारे कार्य केलं, झालं. बसा. शिके म्हणून तुम्ही उठून येऊ नका. सर्व बरे झाले तर मला पुढे शिकवायला कोणी मिळणार नाही. प्रत्येक क्लासमध्ये एक दोनला घेऊन येणार. प्रभू सर्वांना एक साथ बरं करू नका, आम्हाला शिकायचं आहे. बरं करू द्या सगळ्यांना. मग मी शिकवणार कसा? परत येऊ ना. मग बरं केल्याच्या नंतर परत येऊ देवानं बरं केलं. या 3 दिवसात सर्व बरं होणार, परंतु जे आपण शिकत आहे त्याचा आपण अभ्यास प्रॅक्टिकल करायला मिळणार ना. सर्व आताच ठीक झाले तर मग आम्हाला प्रॅक्टिकल कसं मिळणार? बरोबर आहे ना. अच्छा, तुमच्या पायामध्ये समज तर टाका. आहे. तर आता तुम्ही काय बोलणार? प्रभू मला बरं कर. झालं. ए ए ए ए ए ए ए एक मिनिट. उदाहरण, तुम्ही लोक गावातले लोक आहेत, पण मी सिटीचे लोकांबद्दल बोलतो. 3 बायका हॉटेलमध्ये गेली. नाही बसा बसा बसा, इकडे बसा बसा. अगोदर मी जे बोलतो ते ऐका. 3 बायका हॉटेलमध्ये गेले जेवणासाठी. मी तिकडचा वेटर आला, ऑर्डर घेतलं. 3 बायका ऑर्डर घेतलं आणि मी गेलो. तेवढ्यात एक काळा रंगाचा गॉगल्स घालून मोठे मूछवाला आला आणि तुमच्या डोक्यावर बसला. कोण? कॉकरोच. त्याच्याकडे गॉगल्स आहे ना काळ्या रंगाचे आणि मोठे मूछ येऊन बसला. तुम्हाला माहीतच नाही तर ही तुम्हाला बोलायला लागली. तर तुम्ही असा हात लावला, माहीत पडलं तो कॉकरोच आहे. तर चालू झाला नाच. जोरात नाचली. तो बिचारा घाबरला. तो आला आणि हिच्या छातीवर बसला. तिने बघितलं, तिने पण नाच चालू केलं. तो तिकडनं उडला आणि हिच्या खांद्यावर बसला. आता रेस्टॉरंटमध्ये 3 जण काय करतात? नाचत आहे. बिचारा तो एवढा घाबरला, तो जाऊन टेबलवर बसला. मी आलो, त्याला बघितलं, पकडलं
आणि बाहेर फ्लश टँकमध्ये गेला, टाकला, झाला. आता मला बोला, लपडा कोणाबरोबर कोणाचा होता? त्यांचा, कॉक्रोचचा, कोणाचा? कॉक्रोच तोच आहे. हे लोक नाचत होते, मी नाचलो? मी का नाही नाचलो? कारण मी त्याच्याशी घाबरत नाही. हे लोक का नाचायला लागले? गावातले लोक घाबरतात कॉक्रोचला? हा? झुरल झुरल झुरल, ए खजूर बिजूर मत बोलणार आहे. झुरल झुरल झुरल, बरोबर आहे. आता जे घाबरतात ते लोक जोर जोरात ओरडतात. बरं, आता ही मुलगी खूप घाबरते, तर प्रभूने त्याला तिच्याकडे एक स्प्रे दिला आहे, हिट बेगॉन स्प्रे. तो जुराल तिकडे बसलाय विक्रमच्या तिकडे, हिच्याकडे ते स्प्रे आहे. इकडनं मारला तर तो तिकडे मरणार. परंतु ही काय करते, हे घेते हातात, ए प्रभू मला वाचव, मला वाचव, प्रभू मला वाचव, प्रभू मला वाचव. प्रभू काय बोलतो? जे हातात आहे ते मार, बरोबर. तर रोज ही रडते, कारण रोज झुरळ बाहेर निघते, हातात आहे परंतु घेऊन रडते. लपडा आता कोणाचा आहे? तसाच प्रभू बोलतो, जे काय तुम्हाला त्रास आहे, तुमच्याकडे जीभ आहे, स्प्रे मारण्यासाठी जीभ आहे, प्रभूचं वचन आहे, त्याचा अधिकार आहे, मग मारा ना. माझ्याकडे याची काय जरूरत आहे? आता तुम्ही तिकडनं उठून आले ना, इकडे उभं राहा. आता मी तुम्हाला शिकवतो. पायात दुखते ना? पायात दुखते, पायात दुख आहे ना? आता त्या दुखीबरोबर कोण बोलणार? मी बोलणार काय तुम्ही बोलणार? नाही, तुम्ही बोला ना, तुमची जीभ वापरा. जेवायला जातो तेव्हा कोणाची जीभ वापरतो? दादा तुम्ही जेव्हा माझी मी माझं पोट भरणार, तुम्ही जेव्हा माझं पोट भरणार, असं होते? तुमच्याकडे जीभ आहे? दाखवा. हाय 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 हाय, जीभ हाय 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 हाय. तर आपण ती जीभ वापरूया. डोळे बंद करा, बोला, प्रभू येशू मी तुम्हाला धन्यवाद देते, तुम्ही मला जीभ दिली आहे. तुम्ही मला जीभ दिली आहे. आजपासून मी तुम्हाला खात्री देते, तुम्ही जसं मला शिकवलं तसंच मी माझी जीभ वापरणार, घाबरणार नाही. माझ्या पायामध्ये, माझ्या शरीरामध्ये जे काही त्रास होते मी त्याच्याशी बोलते. प्रभू येशूच्या नावाने माझ्या शरीरामध्ये जो आत्मा त्रास देत आहे मी त्याच्याशी बोलते. ए इकडे बघ, त्या आत्माशी बोल. ए आत्मा इकडे बघ, मी तुझ्याशी बोलते. प्रभू येशूच्या नावाने मी तुला बांधते आणि तुला हुकूम देते, माझ्या शरीरमधनं आत्ताच्या आत्ता बाहेर निघून जा. मी सांगितलं बाहेर निघून जा, चल बाहेर निघून जा, चल ए बाहेर निघून जा. मी तुम्हाला धन्यवाद देते प्रभू येशू, तुम्ही मला तुमचं शब्द शिकवलं. तुमच्या अधिकारनी हे दुखायचं आत्मा निघून गेला. आता मी माझ्या हाडांशी बोलते, मांसाशी बोलते, नसची बोलते. तुम्ही सर्व आपल्या आपल्या जाग्यावर जा आणि बरं हो. प्रभू येशूच्या नावाने मी तुम्हाला धन्यवाद देते. प्रभू तुम्ही मला संपूर्ण बरं केलं आणि माझ्या शरीरमधलं
सर्व दुःख पायातून हातातून निघून गेलं. आत्ताच्या आत्ता मुलांतून निघून गेलं. तुमच्या पवित्र आत्म्याने तुम्ही मला भरला आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो. आमेन, आमेन. आता डोळे उघडा, असं झटका द्या जोरात. अजून एकदा. झालं? झालं ना? झालं ना? आता कसं कसं वाटते? बरं बरं वाटते की नाही? अगं आता कसं कसं वाटते? बरं बरं वाटते ना? बरं बरं वाटते की नाही? आता तुम्हाला पॅस्टरची जीप पाहिजे काय तुमच्याकडे आहे? पॅस्टरची जीप पाहिजे का तुमच्याकडे आहे? आणि जर पॅस्टरची जीप आहे तर जेवण जेवू नका. पॅस्टर जेवणार, तुमचं पोट भरणार. पालक. हालेलुया, हालेलुया. थँक्यू जीसस. आता कोणाला प्रार्थना करायचं आहे? कारण मी शिकवणार नाही, आता तुम्हाला करायचं आहे. तुमच्या शरीरामध्ये दुखत आहे? काय दुखत आहे? आत बाहेर या. आता तुम्ही स्वतःच प्रार्थना करा. दॅट सिस्टर इन येल्लो, कम या. काय बोलणार? जरा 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 माईक द्या, माईक द्या. आपण ऐकू काय बोलते. बोला. हालेलुया, हालेलुया. हे प्रभू परमेश्वरा, जोरात जोरात. हे प्रभू परमेश्वरा, हे माझ्या खांदा दुखत आहे, त्याला तू स्पर्श करू. एक मिनिट. ती काय बोलली? माझा खांदा जे दुखत आहे, प्रभू येशू तुम्ही त्याला तिकडे असं सांगितलंय प्रभू येशूनी. प्रभू डोंगराला पळवणार की माझे शब्द पळवणार? बेटो मैं बुलाता है. कोण पळवणार? येशू पळवणार काय तुमचे शब्द बोलणार? तर प्रभूवरच बिल फाडणार की प्रभू येशूच्या नावाने घेणार अधिकार? बोला. प्रभू परमेश्वरा, कोणी येऊन शिकव ना तिला. यू अंडरस्टँड मराठी? येस, ओके. दोघांना घ्या. कम. यू गॉट प्रॉब्लेम इन युअर लेग्स? देन okay, you got any pain in your body? Where? Hands and legs? Not legs. Stomach and hands. तुम्हाला कुठे आहे? खांद्यावर. You speak Marathi? Okay. You speak in Marathi, they will repeat. You understand English? Yeah, okay. मराठीत बोला. तुम्ही बोला. परमेश्वरशी बोलणार की दुःखेशी बोलणार? त्रासाशी बोलणार. बरोबर. फास्ट आहे. बरं, तो फायदा आहे. बोला, जोरात बोला. लिसन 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 शी सेइंग. त्या लोकांना बोला. त्या लोकांना शिकवा. हे प्रभू येशू, जोरात जोरात बोला ना, कोणाला ऐकायला दे. माईक दिलं, बोला जोरात. हे प्रभू येशू, आमच्या दोघींना हा जो त्रास होत आहे, हा त्रास हे येशू आत्ताच्या आत्ता ह्याच वेळी आमच्यातून निघून जाऊ दे. हा जो काही त्रासाचा आत्मा आहे, जाऊन दे, येऊन दे, जाऊन दे, जा. आता तुम्ही टीचर आहे, मी तुमच्या क्लासमध्ये आहे, लपडा करत आहे. जाणार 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 बोलणार की जा?
प्रेमाने शिकवा. पण त्या त्रासाशी का प्रेमाने बोलतात? किती प्रेमळ आहे तुमची बायको. त्रासाशी पण प्रेमाने बोलते. धन्य आहे तुम्ही ब्रदर, धन्य आहे. त्रासाशी पण प्रेमाने बोलते, तुमच्याशी पण प्रेमाने बोलते, त्रासाशी पण प्रेमाने बोलते. त्रासाशी आता मी तुमच्या स्कूल क्लासमध्ये आहे, मी तुम्हाला त्रास देतो, प्रेमाने बोलणार? कशी बोलणार? हां तसाच बोला, लगेच हातातून बाहेर. लगेच हातातून बाहेर. कोण? हा जो त्रासाचा आत्मा आहे आत्ताच्या आत्ता येशूच्या नावाने निघून जा. ह्याच वेळी, ह्या क्षणी, आत्ताच्या आत्ता येशूच्या नावात. त्रास हा जो त्रास आहे त्याच्याशी मी बोलत आहे, त्याशी मी बोलत आहे आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता प्रभूच्या नावाने प्रभूच्या नावाने बाहेर निघून जा. बाहेर निघून जा. मुळातून बाहेर निघून जा. मुळातून बाहेर निघून जा. लगेच चालता हो. प्रभू येशू, प्रभू येशू, मी तुम्हाला धन्यवाद देते. मी तुम्हाला धन्यवाद देते. जे तुम्ही शिकवलं जे तू शिकवलं आहेस तसंच मी सांगितलं तसंच आहे मी या त्रासाला सांगितलेलं आहे. आणि मी विश्वास आणि करते विश्वास करते जे काय मी सांगितलं जे मी काही सांगितले आहे तसंच झालं आहे. तसंच झालेलं आहे. धन्यवाद प्रभू येशू. धन्यवाद येशू. आता हात उठ चला. इकडे. Lord Jesus, I pray for Jesus' name, all my desires, every pain of body and everything I get pain from all my, in the mornings from evenings, I praise to you, Lord. You know that everything in my life, everything is not well. Please pray for me, God. I pray this in my Jesus' name. I command you, Satan, please forgive me and just get out from this my soul and body. Thank you, Jesus. Praise you. Okay, Jesus. I will teach you. Okay, say this. Lord Jesus, Lord close Jesus. your eyes. Lord Jesus, Lord Jesus, in your name, in your name, I take authority I take authority over every pain. every pain. In the name of Jesus, In my name of Jesus, all the pain, all the pain, all the pain, all the pain, get out get out of my body, at my body, out of my body, out of my body, right now. right now. In the name of Jesus, In my name of Jesus, my hands my hands are completely set free. complete insectity, My stomach my stomach pain pain is gone, is gone, and I am and I am completely healed. completely healed. In the name of Jesus. In the name of Jesus. Lord Jesus, Lord Jesus, fill me fill me with your with your Holy Spirit. Holy Spirit. Come, Holy Spirit, Come, Holy Spirit. come with your power. Come up your power. Come, Holy Spirit, Come, Holy Spirit. come with your power. Come up your power. Come with your power. Come up your power. I receive you now. I receive you now. Jesus, Jesus, I thank you. I thank you. I love you. I love you. I praise you. I praise you. Thank you, Jesus, Thank you, Jesus, for touching my mind for touching my mind, and setting me free. setting me free. Thank you, Jesus. Thank you, Jesus. My tongue is loosed. My pen is loose. I can speak. I speak. I can speak I speak freely freely. in Jesus' name. In Jesus' name. Amen. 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 Now check your hands. Is the pain there? No. It's all gone. Good. God bless you. Thank you, brother. एक गीत लेना, स्लो वाला लेना, कोई आराधना. आपले आपण डोळे बंद करूया. प्रभू येशूचा शब्द, एक मिनिट हा. प्रभू येशूचा शब्द आम्ही ऐकलं. डोळे बंद करा आणि त्यांना धन्यवाद द्या.
आणि सर्वपेक्षा अगोदर आपण प्रभूशी क्षमा मागूया, कारण आम्ही वचन आम्हाला माहीत नव्हतं, त्यांचं शब्द आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे आमच्या तोंडातून खूप असे शब्द निघाले जे प्रभूचे शब्दाचे विरुद्ध होते. त्यांच्या शब्दाचं जे नियम आहे त्याच्या विरुद्ध आम्ही बोलले आणि ते शब्द आता आमच्या जीवनामध्ये त्रास घेऊन आम्हाला अधिक त्रास देत आहे. तर आता आपले तोंड उघडून आपण प्रभू येशूशी क्षमा मागूया आणि बोलूया, हे प्रभू येशू मला क्षमा कर, मी जे शब्द बोललो आहेत जे तुमच्या राज्याचे नाही, त्या शब्दांचा तुम्ही नाश करून टाका. त्या शब्दाचं जे कार्य चालू आहे माझ्या जीवनामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, ते शब्द संपूर्ण तुम्ही नाश करून टाका याच वेळी. आणि मी प्रभू येशू तुमच्या नावाने तुमचे शब्द बोलत आहे, तुमच्या वचनानुसार शब्द बोलत आहे, जे शब्द माझ्या जीवनामध्ये अनंत जीवन घेऊन येते, आजारीचा नाश करते आणि माझा तुमच्याबरोबर संबंध जोडून घेते. मी तुम्हाला धन्यवाद देते, तुम्ही आज मला एवढं मोठं रहस्य शिकवलं आहे. माझ्या शब्दाद्वारे मी माझा भविष्य बदलू शकते. माझ्या शब्दाद्वारे मी माझ्या त्रासावर विजय प्राप्त करू शकतो. तुम्ही मला एवढा मोठा अधिकार दिला आहे, माझ्या जिभेवर तुम्ही एवढा महत्त्वाचं अभिषेक केला आहे. या जिभेचा मी उपयोग करतो आजपासून तुमचं राज्य वाढवण्यासाठी, माझं जीवन बदलण्यासाठी आणि तुमच्या शब्दानुसार माझं कार्य करण्यासाठी. हे प्रभू येशू, मी तुमच्याशी प्रेम करतो आणि तुमची दयाची, तुमचा दया समुद्रासारखा आहे. आणि आज याच वेळी तुम्ही तुमच्या दयाने मला क्षमा केला आहे आणि तुमच्या कृपेने माझ्या मनाला तुम्ही उघडून तुमचं शब्दाचं रहस्य तुम्ही मला चांगल्या प्रकारे शिकवलं आहे. मी तुम्हाला धन्यवाद देते आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तुमच्या शब्दानुसार जेव्हा माझ्या भाऊ बहिणींनी ते शब्द बोलले, ताबडतोब ते त्रास, ती आजारी पण शरीरमधनं निघून गेली. मी त्या आजारीला बघू नाही शकत, त्या आत्म्याला बघू नाही शकत, परंतु तुमच्या शब्दाच्या अनुसार जेव्हा मी माझ्या जिभेतून तुमचे शब्द बोलली, ते शब्दांनी कार्य केलं आणि त्या लोकांना मुक्त केलं. मी तुम्हाला धन्यवाद देते. डोळे उघडू नका. हा आमचा भाऊ आता जे गीत गात आहे ते गीतामध्ये शब्द आहे, त्या शब्दावर लक्ष ठेवा आणि त्या शब्दाचं कार्य तुमच्या जीवनामध्ये होणार. आता तुम्ही जे पण शब्द बोलता आहेत, विश्वास करा की ते शब्द तुमच्या त्रासाचा नाश करत आहे आणि प्रभू येशूच्या बरोबर संबंध अजून मजबूत जोडत आहे. विक्रम, डोळे बंद ठेवा. तेरे मार खाने से
यीशु मैंने सिपा पाई है। तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है। तेरे मार खाने से यीशु मैंने सिपा पाई है। तेरे खून बहाने से मिली मुझको रिहाई है। मैं हरदम यीशु जी तेरी हम तो सना गाऊं। मैं हरदम यीशु जी तेरी हम तो सना गाऊं। तूने अपनी सांसों में मेरी खुशबू बसाई है। मैंने अपनी सांसों में तेरी खुशबू बसाई है। तेरे मार खाने से यीशु मैंने सिपा पाई है। तूने वादा पूरा कर दिया है। तूने पाखरू से भर दिया है। तूने वादा पूरा कर दिया है। तूने पाखरू से भर दिया है। तूने वादा पूरा कर दिया है। तूने पाखरू से भर दिया है। तूने वादा पूरा कर दिया है। तूने पाखरू से भर दिया है। तूने मेरे कदमों को आसमानी राह दिखाई है। तूने मेरे कदमों को आसमानी राह दिखाई है। तेरे मार खाने से यीशु मैंने सिपा पाई है। मैं हरदम यीशु जी तेरी हम तो सना गाऊं। मैं हरदम यीशु जी तेरी हम तो सना गाऊं। मैंने अपनी सांसों में तेरी खुशबू बसाई है। मैंने अपनी सांसों में तेरी खुशबू बसाई है। तेरे मार खाने से यीशु मैंने सिपा पाई है। कैसा अनोखा मसीह प्यार तेरा। कैसा अनोखा मसीह प्यार तेरा। के सर पे लिया मेरा इंजाम सारा। कैसा अनोखा मसीह प्यार तेरा। कैसा अनोखा यीशु प्यार तेरा। के सर पे लिया मेरा इंजाम सारा। कैसा अनोखा
मैंने तुझे कितने गम दे दिए हैं, जुल्मो सितम मैंने तुझ पे किए हैं। मैंने तुझे कितने गम दे दिए हैं, जुल्मो सितम मैंने तुझ पर किए हैं। दामन भरा तुमने खुशियों से मेरा, दामन भरा तुमने खुशियों से मेरा, के सर पे लिया मेरा इंजाम सारा, कैसा अनोखा। मेरे लिए कितना घायल हुआ है सारा बदन, लहू लवान हुआ है। मेरे लिए कितना घायल हुआ है सारा बदन, लहू लवान हुआ है। खून बना तेरा जीवन की धारा, खून बना तेरा जीवन की धारा, के सर पे लिया मेरा इंजाम सारा, कैसा अनोखा यीशु प्यार तेरा, कैसा अनोखा यीशु प्यार तेरा, के सर पे लिया मेरा इंजाम सारा, कैसा अनोखा। मेरे लिए कितना घायल हुआ है सारा बदन, लहू लवान हुआ है। मेरे लिए कितना घायल हुआ है सारा बदन, लहू लवान हुआ है। खून बना तेरा जीवन की धारा, खून बना तेरा जीवन की धारा, के सर पे लिया मेरा इंजाम सारा, कैसा अनोखा मसीह प्यार तेरा, कैसा अनोखा मसीह प्यार तेरा, के सर पे लिया मेरा इंजाम सारा, कैसा अनोखा। कई बरसों से दिन रात मुझे हर वक्त बुलाती थी, पहचान गया वो दर्द भरी आवाज़ यीशु की थी। कई बरसों से दिन रात मुझे हर वक्त बुलाती थी, पहचान गया वो दर्द भरी
आवाज यीशु की थी। कई बरसों से दिन रात मुझे ममता से ये बिछड़े हुए मासूम चेहरे थे। ममता से ये बिछड़े हुए मासूम चेहरे थे। भर भर के आहे रोते थे, ओ प्यार के प्यासे थे, ओ प्यार के प्यासे थे। जब गले लगाया तब जाना बाहें यीशु की थी। पहचान गया ओ दर्द भरी आवाज यीशु की थी। कई बरसों से दिन रात मुझे जख्मी जख्मी कई शख्स मिले मुझको इन राहों में। जख्मी जख्मी कई शख्स मिले मुझको इन राहों में। सुन के वो दर्द भरी चीखे मैं रो पड़ा मन में। सुन के वो दर्द भरी चीखे मैं रो पड़ा मन में। मैं रो पड़ा मन में। देखा जब उन जख्मों में तस्वीर यीशु की थी। पहचान गया वो दर्द भरी आवाज मसीह की थी। कई बरसों से दिन रात मुझे हर वक्त बुलाती थी। पहचान गया वो दर्द भरी आवाज यीशु की थी। मारा गया सूली पर मेरा यीशु मसीह। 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 मेरा यीशु मसीह मारा गया सूली पर मेरा यीशु मसीह। यीशु सूली चढ़ा है मेरे गुनाह के खातिर। यीशु सूली चढ़ा है मेरे गुनाह के खातिर। उसने दी जान अपनी मेरे गुनाह के खातिर। उसने दी जान अपनी मेरे गुनाह के खातिर। लाखों में एक है वो मेरा यीशु मसीह।
लाखों में एक है वो मेरा यीशु मसीह। मारा गया सूली पर मेरा यीशु मसीह, मेरा यीशु मसीह। मारा गया सूली पर मेरा यीशु मसीह। हालेलुया, हालेलुया, बोलो यीशु मसीह की जय। अभी खाने का समय हुआ, परमेश्वर ने आत्मिक भोजन दिया हम सबको। अभी हमको शारीरिक भोजन भी देने जा रहा है। हम खाना खाकर फिर यहाँ लौटते हैं।